अहमदनगर शहरातील लोंढे वस्तीमध्ये वास्तव्यात असलेल्या परप्रांतीयांच्या 6 झोपड्यांना आग लागली. संपूर्ण झोपड्या या आगीमध्ये जळून खाक झाल्या, तर 10 टन पुठ्ठ्यासह एका व्यक्तीच्या पायाला गंभीर दुखापतही झाली आहे. सुदैवानं अग्निशामक दलाच्या 5 बंबांच्या पाण्याच्या माऱ्यामुळं ही आग आटोक्यात आली. हॉटेलच्या पाठीमागे जी लोंढे वस्ती, त्या लोंढे वस्तीच्या वस्तीमध्ये मोकळा जो प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये पुठ्ठ्याचे गोडाऊन आहेत. गोडाऊनमध्ये जे खरेदी विक्री करणारे जे लोक आहेत, जे म्हणजे बाहेर परदेशातून आलेले, म्हणजे परप्रांतीयांचे, तर त्यांच्या पुठ्ठ्याला आग लागली असा आम्हाला फोन आला. तर जसंच फोन आला तसंच आम्ही आलो आणि आगीवर साधारणतः आम्ही 5 गाड्या पाणी मारलं. आता आग आपली पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे. तर साधारणतः तो जो पुठ्ठा आहे तर 10 टनाच्या आसपास होता. त्याच्यानंतर 6 घरं होती त्यांची, जे म्हणजे त्यांचे रहिवास. आणि यामध्ये एक व्यक्ती आहे शिवनंदन निषाद म्हणून, त्याला थोडंसं उजव्या पायाला भाजलेलं आहे. तर त्याला आम्ही 108 फोन करून ॲम्ब्युलन्स बोलून त्याला तुरंत सिव्ह हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. अंदाजे साधारणतः 3 ते 4 लाखापर्यंतचं नुकसान झालं असतं. बाहेर थे उधर बैठ दुसरी जगह बैठे थे, इधर बाकी आदमी बताए जब दौड़ कर गए, 6 आदमी थे, 6 झोपड़े के समझ लो जल गए 6. कितना नुकसान हुआ? नुकसान उसका हो गया समझ लो 1 लाख तक गया उनका झोपड़ा, और माल फ्रेश माल का चला गया 1-2 लाख रुपया. एक पैर का हुआ, एक पैर का जख्मी हुआ सर. अच्छा, 6 झोपड़े थे. और गाड़ियाँ भी कितनी? गाड़ियाँ 2 गाड़ी थी. येथील लोक बऱ्याच वर्षांपासून पुठ्ठ्याचा धंदा करत आहेत. सकाळी हे लोक व्यवसाय करण्यासाठी बाहेर पडले असता ठेवलेल्या पुठ्ठ्यानं अचानक पेट घेतला आणि ही आग लागली. लागलेल्या आगीमध्ये 6 झोपडे जळून खाक झाली आहेत. लागलेली आग मोठ्या प्रमाणात असल्यानं या आगीत 1 जण गंभीर जखमी झालाय. वृत्तसंकलन विभाग, C24 तास, अहमदनगर.